friends, I'm back with new video. I'm back with a very simple trick how to make a question. बऱ्याच वेळा आपल्याला कोणी प्रश्न विचारला तर उत्तर देता येतं इंग्लिशमध्ये, पण आपल्याला इंग्लिश क्वेश्चन विचारायचा एखाद्या व्यक्तीला म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर आपण क्वेश्चन कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मी फ्रेज असं लिहिलं. फ्रेज म्हणजे काय? वाक्य. वाक्य म्हणजेच काय एक्झॅक्टली? तर 2, 3, 4 शब्द मिळून जे वाक्य बनतं त्यालाच आपण फ्रेज म्हणतो, त्यालाच आपण सेंटेन्स म्हणतो, त्यालाच आपण वाक्य म्हणतो. 2 किंवा 3 किंवा 4 शब्द मिळून एखादं वाक्य बनतं, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये फ्रेज म्हणतो. तर आपल्याला इंग्लिश बोलताना कॉमन फ्रेजेस येणं खूप गरजेचं आहे. कॉमन फ्रेजेस जे आपल्या आजूबाजूला सतत वापरल्या जातात किंवा आपल्याला बोलतानाचा खूप फायदा होतो. तर काही फ्रेजेस मी लिहिलेत. ही वेंट टू होम, शी कुक्स फूड, ही स्टडीड येस्टरडे. ही वेंट टू होम, शी कुक्स फूड, ही स्टडीड येस्टरडे. ह्या सगळ्या कॉमन फ्रेजेस आहेत आणि यालाच आपण असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. असर्टिव्ह मधलाच पॉझिटिव्ह सेंटेन्स, अफर्मेटिव्ह सेंटेन्स, राईट, होकारार्थी, राईट. पण यालाच आपण प्रश्न कसा बनवायचा ते बघूयात. आपण इंटरॉगेटिव्ह प्रश्न कसा बनवायचा ते बघूयात. आपण बोलताना खूप वापर होतो याचा. ॲक्च्युली आपल्याला बोलायचं असेल तर आपल्याला काय करावं, प्रश्न विचारताना आपल्याला काय केलं पाहिजे ते बघूयात आपण. ही वेंट टू होम, मी काही चेंज करत बसणार नाही, फक्त काय चेंज करतोय बघा. मी ही वेंट टू होम आहे ना, तिथंच मी क्वेश्चन मार्क केला. ही वेंट टू होम. आता काय झालं? ही वेंट टू होम असं झालं. ओके, लेट्स गो टू शी कुक्स फूड. शी कुक्स फूड, ती जेवण बनवते. शी कुक्स फूड. लेट्स गो टू नेक्स्ट सेंटेन्स. ही स्टडीड येस्टरडे आहे ना. ही स्टडीड येस्टरडे. ही स्टडीड येस्टरडे. काय करावं लागतं? फ्रेज आहे तशीच राहते, फक्त आपण त्याचा इंटोनेशन चेंज करतो, ट्युनिंग चेंज करतो. प्रश्न विचारता ॲक्च्युली आपल्याला समोरच्याला विचारताना मराठीमध्ये पण आपण असं करतो बघा. तो घरी गेला. तो घरी गेला बघा. ती जेवण बनवते. ती जेवण बनवते. ही स्टडीड येस्टरडे. त्याने काल अभ्यास केला. त्याने अभ्यास केला काल. लाईक दिस, राईट. सो कॉमन थिंग्स ॲक्च्युली, व्हेरी कॉमन, व्हेरी सिम्पल टेक्निक, ट्रिक यू कॅन से. ही वेंट टू होम, ह्याच वाक्याला आपण क्वेश्चन बनवू शकतो. ही वेंट टू होम. फक्त आपण विचारताना कसं विचारलं पाहिजे, फिलिंग्स, एक्सप्रेशन्स यू कॅन से. एक्सप्रेशन असले पाहिजे त्यामध्ये ॲक्च्युली प्रश्नाचे. दॅट्स ऑल. नो, ही वेंट टू होम. येस, ही वेंट टू होम. शी कुक्स फूड. नो, शी डझंट कुक फूड. ही स्टडीड येस्टरडे. येस, ही स्टडीड येस्टरडे. दॅट्स ऑल. व्हेरी सिम्पल. इंग्लिश बोलण्यासाठी खूप काही एफर्ट्स घ्यावे लागतात किंवा खूप काही आपल्याला ग्रॅमर वगैरे आलं पाहिजे असं काही नाही. काही नाही ॲक्च्युली. ओके, जस्ट कॉमन फ्रेजेस शिका, कॉमन सेंटेन्सेस वाक्य आहेत ती शिका, बस. नथिंग एल्स यू हॅव टू डू. बट यू हॅव टू स्टार्ट राईट नाव, हिअर, नाव ऑर नेव्हर. आत्ता सुरू करा बोलायला. ॲक्च्युली छोटी छोटी वाक्य शिका आणि त्याचा वापर करा. प्रश्न कसा केला पाहिजे, उत्तर कसं दिलं पाहिजे. दॅट्स व्हॉट आय सेड यू हिअर. तेच मी तुम्हाला सांगितलं, राईट. लेट्स सी वन मोर टाइम. ही वेंट टू होम. ही वेंट टू होम. शी कुक्स फूड. शी कुक्स फूड. ही स्टडीड येस्टरडे. ही स्टडीड येस्टरडे. आपण कसं विचारतो यावर डिपेंड करतं, राईट. दॅट्स ऑल फॉर टुडेज व्हिडिओ. आय होप यू लाईक दिस व्हिडिओ.